आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते। जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी धरणातून होणाऱ्या पाण्याच्या विसर्गाबाबत एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय। राज्यातील धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे। अलमट्टी धरणाच्या पाण्याबाबतच सुद्धा आता नियंत्रण ठेवलं जात आहे। प्रशासन जोमानं काम करत असल्याचं जयंत पाटील म्हणाले। पुढील 3 ते 4 दिवसात पावसाची तीव्रता कमी झाली तर पाण्याचा निचरा होण्यास सुरुवात होईल आणि मोठं संकट टळेल असं सुद्धा जयंत पाटील म्हणाले। महाराष्ट्रातून कर्नाटकात जाणारा विसर्ग 2 लाखापर्यंत गेलेला आहे आणि अलमट्टीतून काल संध्याकाळी 2 लाखाचा विसर्ग, आज सकाळी 2.5 लाखापर्यंत आणि आता विनंती आपण केल्यानंतर 3 लाखापर्यंत विसर्ग केलेला आहे त्यांनी। पण कदाचित जर आज रात्री पाणी जास्त झालं, भरपूर पाऊस पडला तर हा 47-48 फुटावर पाणी जाईल। 50 फुटावर गेल्यावर 1 लाख लोकांची विस्थापित करण्याची पाळी आपल्यावर येईल। आपण सगळ्यांनी सहकार्य करावे ही विनंती। पुढच्या 8 तासात किंवा 10 तासात पुढच्या कमी पाऊस जर झाला तर मला वाटतं की आणखीन ही तीव्रता कमी होईल।